तर नमस्कार सगळ्यांना. आपले सबस्क्राईब झाले ते दोस्तांनो 99. आपल्याला फक्त एकची कमी होती. बरं म्हणलो चालू होतो कॉलेजवर. मग कॉलेजवर आलतो. विठ्ठल मला व्हिडिओ काढ म्हणला. व्हिडिओ काढलो. म्हणत वर्गात आलतो. आज होता पेपर. म्हणजे सगळे एकदम कडकमध्ये आलते. पेपर होता म्हणून सगळे आलते बघा भावांनो. म्हणतात बरं म्हणलो हसत बंद केलो ब्लॉग. मग पेपरच्या टायमाला बी काढलो. सर नव्हते. विठ्ठल पॉवर बँक चार्जिंगला लावला तेवढ्यात आणि म्हणत होता 600 रुपयाचा चार्जर आहे बाबा नेट ठू म्हणत होता. बरं म्हणला शुभ्या. म्हणताना शुभ्या म्हणला राहू दे म्हणला. म्हणताना आम्ही निघटलो आता घरला. पेपर झालं. मग पतंग उडवलं ते तुम्ही बघू शकता. पतंग नंबर 1 होती. म्हणताना आपण घरी गेलो. घरी जेवण केलो. लगेच सौदार माझा फोन आला. मग सौदार माझा फोन आल्यावर आपण चालू होतो कामावर. मग कामावरून घरी आलो थकून. मग आपला ब्लॉग आवडल्याचं सबस्क्राईब नक्की करा भावांनो. आपल्याला 100ला फक्त 1 कमी आहे भावांनो. आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. मग चिंगू म्हणला माझं घे म्हणला. बरं घे.